त्याच्यातून एक गोष्ट दिसते की एक जे सांगण्यात आलं होतं की 220 के बाद हे काही लोकांनी स्वीकारलेले दिसत नाही. आणि जो काही निर्णय लोकांनी दिला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विनम्रतेने स्वीकारतो. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आव्हाडेंच्या नेतृत्वाखालचा रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी पार्टी या सगळ्यांनीच परस्परांना मनापासून सहकार्य केलं. विशेषतः काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित ठिकठिकाणी आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या यशाच्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न केले. आणि त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. या निवडणुकीमध्ये साधारणतः एक असं दिसतं आहे की लोकांना सत्तेचा उन्माद काही पसंत पडलेली दिसत नाही. सत्ता येते, सत्ता जाते, पण जमिनीवर पाय ठेवून काम करण्याच्याबद्दलची जी अपेक्षा असते त्यापेक्षा वेगळी भूमिका घेतली तर तिचं स्वागत लोकांच्याकडून होतच असं नाही आणि ते या निवडणुकीमध्ये दिसतं. पण काही लोकांनी किती टोकाची मतं मांडावीत या संबंधीची सीमा आहे ती सीमासुद्धा ओलांडलेली होती. पण त्याच्या खोलात मी काही आता जाऊ इच्छित नाही. योग्य वेळी त्याच्याबद्दलचं जे काही मत आहे ते मांडायचं काम मी करेन. या निवडणुकीमध्ये आणखीन एक गोष्ट आम्हाला बघायला मिळाली की पक्षांतराच्या संबंधीच्या निर्णयाला लोकांनी पाठिंबा दिलेला दिसत नाही. काही अपवाद जर सोडले तर जे पक्ष सोडून गेले आणि समोर जाऊन उभे राहिले यांच्याबद्दलचा लोकांचा निर्णय हा अनुकूल अशा प्रकारचा नव्हता. त्याची उदाहरणं देता येतील पण अजून कम्प्लीट पिक्चर आत्ता माझ्या हातामध्ये नाही आहे. पण फायनल फेसी असं दिसतं आहे की ज्यांनी पक्षांतर केली अशा लोकांच्या संबंधीची भूमिका जनतेनं एक निगेटिव्ह, विरोधी अशा पद्धतीने व्यक्त केलेली आहे. एकच लोकसभेची जागा होती आणि साहजिकच त्या जागेकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. एक तर महाराष्ट्रामध्ये सातारच्या गादीबद्दल लोकांना आदर आहे, आम्हा सगळ्यांना आदर आहे. पण गादीची प्रतिष्ठा न ठेवण्याची भूमिका घेतली असेल तर लोक अशा व्यक्तींच्या संबंधीची काय भूमिका घेतात हे या निवडणुकीने स्पष्ट झालेलं आहे. आणि श्रीनिवास पाटील हे एकेकाळचे संसदेचे 2 टर्मला सदस्य होते. एका राज्याचं राज्यपालपद ज्यांनी सांभाळलं होतं आणि ज्याला प्रशासनाचा आणि संसदीय कामाचा अनुभव आहे अशा व्यक्तीला आम्ही त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं उभं केल्यावर सातारच्या जनतेनं चांगल्या मतानं त्यांना विजयी केलं. त्याबद्दल मी सातारकरांचा खास आभारी आहे. शक्य झालं तर उद्याच्याला मी माझ्या कार्यक्रमात बदल करून सातारला जाऊन श्रीनिवास पाटलांचं आणि तिथल्या जनतेचा आभार मानण्याचा प्रयत्न करणार आहे. जी अपेक्षा आम्हाला लोकांची अशी होती, विशेषतः आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि बाकी सहकाऱ्यांची, की आपण एकत्रित नव्या निर्वाचित सदस्यांची
आणि ज्यांना पराभव पत्करावा लागला त्याही सहकाऱ्यांची एक बैठक घ्यावी, शक्यतो उद्या परवाच. परंतु दिवाळी सुरू होते उद्या परवापासून आणि त्यामुळे अनेकांनी हे सांगितलं की दिवाळी झाल्याच्या नंतर पुढच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारची बैठक घ्यावी. तर तशा प्रकारची बैठक ही आम्हा लोकांच्याकडून दिवाळीच्या नंतर तातडीने बोलवली जाईल. एक मित्र पक्षांच्या बरोबर पुन्हा एक बैठक करून पुढच्या कामाचा आराखडा ठरवला जाईल. 2 आणि या निवडणुकीचं जो काही एकंदर जनमत व्यक्त झालेले ते पाहता अधिक जोमानं पक्ष उभारणीच्यासाठी काळजी घेणं आणि राज्याच्या सर्व भागामध्ये जाऊन एक नव्या पिढीला बरोबर घेऊन नवीन नेतृत्व उभं करण्याच्या संबंधीचा प्रयत्न आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून केला. तो व्यापक प्रमाणावर करावा अशा प्रकारचा विचार आम्हा लोकांच्या मनात आहे आणि त्याची सुरुवात माझ्यापासूनच मी उद्या ह्या दिवाळीच्या मोकळं झाल्याच्या नंतर एक राज्य पातळीवर ठिकठिकाणी जाऊन या संबंधीची काळजी घेण्याची प्रक्रिया सुरू केली. एक तो मैं महाराष्ट्र की जनता को धन्यवाद दिलाना चाहता हूँ कि जो माहौल किया गया था कि 220 के आगे वहाँ तक जाने के बाद गवर्नमेंट की तरफ से, रूलिंग पार्टी की तरफ से रखी गई थी, मगर इस चुनाव में कांग्रेस पार्टी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, समाजवादी पार्टी, स्वाभिमानी क्षेत्रीय संगठन, पीजेंसन वर्कर्स पार्टी और अन्य हमारे सहयोगियों ने मिलकर इस चुनाव का सामना करने की जो तैयारी की थी, उन्हें महाराष्ट्र की जनता की तरफ से हमें अच्छा सहयोग मिला है. हम चाहते थे इससे भी ज़्यादा आगे जाने के लिए हमारे प्रयास थे, मगर ये सब और सिचुएशन में हम यहाँ तक पहुँचे, इसलिए मुझे खुशी है और मैं इसका पूरा क्रेडिट पार्टी के वर्कर और आम जनता को देना चाहता हूँ. इनकी मदद से ही यहाँ तक हम पहुँचे सके. ये चुनाव में हमने ये देखा कि हुकूमत में जाने का मौका मिलता है, मगर हुकूमत में जाने के बाद अपने पैर ज़मीन पर रखकर समझदारी से बातें करना, समझदारी से अपनी नीति लोगों के सामने रखना, ये लोगों को पसंद आता है. मगर हमने ये देखा कि इस समय अपोजिशन के ऊपर एक तरह का पर्सनल अटैक करके एक गलत एटमॉस्फेयर तैयार करने के लिए कोशिश की, ये लोगों को पसंद नहीं पड़ा. तीसरी एक बात इस इलेक्शन में दिख रही है कि बड़े पैमाने पर पक्षांतर करने का जो प्रयास किए गए और ख़ास तौर पर रूलिंग पार्टी की तरफ से उनको इनकरेज किया गया, ऐसे प्रयास को लोगों ने स्वीकृत नहीं किया, सहयोग नहीं दिया. लोगों को ये पसंद नहीं आया और इसलिए ऐसे लोगों को, ऐसे फोर्सेस को हराने के लिए लोगों ने कोशिश की. मुझे एक हमारे यहाँ लोकसभा की जगह खाली थी, वहाँ बाई इलेक्शन हुआ. सच बताओ तो वो जो सीट थी वह 17 की थी और 17 छत्रपति शिवाजी महाराज की सीट थी और इसलिए छत्रपति की सीट का एक सम्मान महाराष्ट्र के या देश के लोगों के मन में है और वह हम हमेशा रखेंगे, रखना चाहते भी है. मगर जिन्हें लोगों ने चुन कर दिया था 4 महीने पहले, उन्होंने ही
कोई रीज़न बताते बिना इस्तीफ़ा देना और फिर लोगों के सामने चुनाव के लिए जाने की एक नौबत तैयार करना, इसका स्वीकार लोगों ने किया नहीं और इसलिए श्रीनिवास पाटिल भारी अच्छे वोटों से चुनकर वहाँ आ गए। मैं सातार की जनता को धन्यवाद दिलाना चाहता हूँ कि उन्होंने प्रजातंत्र में कोई गलत रास्ते पर जाने की बात कोई करता हो तो उसका सम्मान लोगों ने किया नहीं और एक अलग तरह का डिसीजन इस चुनाव में दे दिया। ये चुनाव होने के बाद दीपावली का त्यौहार है और इससे आगे के 2-3 दिन हम इससे पहले मिलना चाहते थे सब साथियों को साथ लेकर, मगर हमारे साथियों ने कहा गया कि दीपावली का त्यौहार होने के बाद ही हमें मिलना ठीक होगा। इसलिए दिवाली होने के बाद जो हमारे चुनकर आए हुए जो कॉन्टेस्ट कर रहे थे वो हारे हुए वो और डिस्ट्रिक्ट में जिन्होंने मेहनत की, ये सभी कार्यकर्ता का एक सम्मेलन हम यहाँ बुलाएंगे। हमारे स्टेट के प्रेसिडेंट जयंत पाटिल इनके नेतृत्व पर और आगे का प्रोग्राम तय करके जो जंग शुरू किया है हमने वह आगे तक ले जाने के लिए कोशिश करेंगे। साहेब, एक विषय असा येतो आहे की भाजपाला शिवसेनेला कुठेतरी तुम्ही मुख्यमंत्री पद देऊन एक सत्ता देऊ शकता, ही ती वेळ आलेली आहे। असं आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला नाही, आमच्याकडे तसा प्रस्तावही नाही आहे आणि आम्ही आमचा पक्ष, आमचा मित्र पक्ष यांना बरोबर घेऊन आपली शक्ती, आपला बेस आणि त्यामार्फत नवं नेतृत्व, नव्या पिढीचं नेतृत्व कसं वाढवता येईल या गोष्टीला आमची प्रायोरिटी आहे। पण मग राष्ट्रवादी हा पक्षात बसणार की सत्ता लोकांनी आम्हाला विरोधी पक्षात बसायचा हुकूम दिला आहे आणि त्याचा आम्ही सन्मानाने स्वीकार करतो। आमच्या मनात सत्तेचा हा विषय यत्किंचित सुद्धा आता नाही। तर कोल्हापूरला खूप मोठ्या प्रमाणात पूर झाला होता आणि कोल्हापुरात सगळ्याच्या जागा त्या पडल्या, फक्त शिवसेनेची एक जागा निवडून आली। असं वाटतं की कुठेतरी पुरामध्ये देखील लोकांना जो फटका बसला त्याचं हे एक रूपांतर। मला पूर्वी काय तेच कारण असं वाटत आहे। बेसिकली या सरकारचा एकंदर जनतेच्या प्रश्नाकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे तो लोकांना पसंत पडलेला नाही। अनेक ठिकाणी अशा प्रकारचं निर्णय आता पुणे जिल्ह्यामध्ये मेजॉरिटी सीट ह्या अपोजिशनच्या आलेल्या, काँग्रेस राष्ट्रवादींच्या आलेल्या आहेत। तिथं काही पुराचं संकट होतं असं नाही, काही ठिकाणी जरूर स्थानिक कारणं आहेत, पण मुख्यतः हे शासन आणि विशेषतः जी काही भूमिका मुख्यमंत्र्यांची मांडली आणि त्यांच्या सहकार्याने त्याचा स्वीकार लोकांनी केलेला नाही। मला आणखीन एक गोष्ट सांगायची राहून गेली की मी देशाचे प्रधानमंत्री, देशाचे गृहमंत्री, अनेक राज्याचे मुख्यमंत्री यांना धन्यवाद देतो की निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी महाराष्ट्राचं दर्शन घेतलं आणि ठिकठिकाणी जाऊन काय माझ्याबद्दलची, आमच्या सरकारच्याबद्दलची त्यांच्या मनातलं प्रेम असता ते ठिकठिकाणी व्यक्त केले। तो आता महत्त्वाचा टप्पा संपून गेलेला आहे। आता राज्यकर्ते आहेत ते, देशाचं राज्य त्यांच्या हातात आहे। महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर जी महाराष्ट्रातली स्थिती आहे ती लक्षात घेता इथल्या लोकांची स्थिती सुधारण्याच्यासाठी केंद्राची मोठ्या प्रमाणावर सहाय्य करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली तर त्यांच्या या संबंध महाराष्ट्र दर्शनाच्या कार्यक्रमाचा उपयोग राज्याला होईल अशा प्रकारची अपेक्षा माझी आहे। बीजेपी सिंगल लार्जेस्ट पार्टी नहीं बन पाई, इसलिए तमाम कांग्रेस के भी लोग और आपके तमाम लोग कह रहे हैं कि इस बार हम चाह रहे हैं बीजेपी सत्ता से दूर है, उससे कुछ भी कर सकते हैं। क्या लगता है शिवसेना से हाथ मिलाना सही रहेगा? इस बार मौका अच्छा है। हम तो नहीं करेंगे, हम NCP और कांग्रेस और हमारे जो साथी हैं हम सब मिलकर तय करेंगे आगे की नीति, आगे का प्रोग्राम। तो कोई एक अकेले पार्टी बनाने से तैयार नहीं कर सकती और दूसरी इनके साथ जाने जो आप कहते हैं ये विचारधारा, ये प्रोग्राम हमारे सामने नहीं है।
या निवडणुकीमध्ये पैलवानांचा विषय खूप गाजला. तेल लावून पैलवान मैदानात दोन्ही पक्षाचे उतरला असं भाषा बोलली जात होती. नेमका कुठला पैलवान जिंकला? असं आहे की आता साधारणतः लोकांचा निकाल कळेल याच्यामध्ये काय. असं आहे, मुक्तपणानं बोलल्यानं लोक स्वीकार करतातच असं नाही. आणि मी सांगितलं होतं मागच्या वेळी पैलवानांचा वगैरे विषय काढत जाऊ नका. मी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचा अध्यक्ष आहे, त्यामुळे या सगळ्या क्षेत्राची जाण मला थोडीशी अधिक आहे. शरद पवारांचं राजकारण संपलं असं जे काही सत्ताधारी पक्षाकडून सांगण्यात येत होतं, तुम्हाला असं वाटतं का की जनतेनं त्याला उत्तर दिलंय? असं आहे की एक पक्षाचे त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांनी असं सांगितलं यांना दिल्ली जायला तर राहायला सुद्धा जागा नाही. चांगली गोष्ट आहे, ते एक सांगून टाकलं. मुख्यमंत्र्यांनी माझं राजकारण संपलं. असं की मुख्यमंत्री काय किंवा हे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत ते राजकारणात पक्षाचं काम करण्याच्या सत्तेवर वाकवणार आहेत. पण मला त्यांना म्हणजे त्यांचं ज्योतिषशास्त्राच्या संबंधीचं ज्ञान याची मला कल्पना नव्हती. त्यावर उद्याचार काय होणार आहे, कोणाचं काय संपणार आहे वगैरे या संबंधीचं भाष्य त्यांनी केलं. याचा अर्थ एकच आहे की त्यांच्याकडे बाकी सांगण्यासारखं कुठल्याही गोष्टी नाहीत. बाकी कुठल्याही प्रकारची टीकाटिप्पणी करण्याच्या संबंधीची स्थिती नाही. आणि एक व्यक्तिगत हेतुआरोप करणं किंवा विद्वेष स्पष्ट करणं यापेक्षा दुसरं काहीच त्याच्यात नाही. त्याच्याकडे फार लक्ष द्यायची आवश्यकता नाही. आपने कहा कि प्रपोजल अभी तक कोई आया नहीं है. काहे का? सेना के नहीं, प्रपोजल आया नहीं आएगा. हमारी नीति है कि हम जाने वाले नहीं. पण काँग्रेसने अधिक राज्यात काम केलं असतं तर आघाडीला अधिक जागा मिळू शकल्या असतं असं वाटतं. काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी अत्यंत कष्ट घेतले, मनापासून सहकार्य केलं. तो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे का काँग्रेसचा उमेदवार आहे हे बघितलं नाही. आघाडीचा उमेदवार, आघाडीचा धर्म कांग्रेसच्या सहकार्याने मनापासून पाहा. जिस तरीके से ईडी का दुरुपयोग जो आप बता रहे हैं, आप लोग आरोप किया गया आपके ऊपर और प्रफुल्ल पटेल साहब के ऊपर, क्या लगता है साथ अगर नहीं किया वो सीट और अच्छी आ सकती थी क्योंकि नाम खराब किया गया? बात ऐसी है कि ईडी वगैरह मैं यहाँ निकलना नहीं चाहता हूँ, मगर हुकूमत में जो पावर मिलती है हाथ में, इसका गैर इस्तेमाल करने की बात लोगों को पसंद नहीं पड़ती. यहाँ मेरा ऑब्जर्वेशन है. और जिस तरह से ये सब जो अधिकार है इसका इस्तेमाल करने के प्रयास किए गए, इसका कुछ न कुछ नतीजा हो सकता है. पवार साहेब तुम्ही म्हणालात की पंतप्रधान आणि गृहमंत्री देशाचे ते महाराष्ट्रात येऊन गेले निवडणुकीच्या निमित्ताने. मग त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला वारंवार 370चा, तो या राजकारणाला या निवडणुकीला लागू पडला होता का, काय वाटतं? प्रश्न असा आहे की 370 मला आश्चर्य वाटतं की मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांचं मी स्पीच वाचलं की बरोबर असेल तर की तुम्ही 370 आणून दाखवा. आहे की जो सेक्शन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपण रद्दबातल केला, विचारपूर्वक केलेला आहे, तो कायम स्वरूपाचा नव्हता हे सगळ्यांनी जाहीर केलेलं. आणि तो काढल्याच्या नंतर तो आणून दाखवा म्हणणं याच्यात मला काय अर्थ दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक त्यांचं वाक्य असं होतं की इसमें आप हमसे सहयोग देने के लिए तैयार नहीं हो. सहयोग न देने का सवाल ही नहीं था क्योंकि इसको हमने विरोध नहीं किया था. हमने पब्लिकली कहा था ठीक है, अच्छा किया आपने. मगर प्रधानमंत्री साहब ने ये कहा कि आप इस बारे में जो करता है ऐसे ही करेंगे तो पानी में डूब मरो. अरे प्रधानमंत्री, देश का प्रधानमंत्री, हमारा भी प्रधानमंत्री है, सबका प्रधानमंत्री है. और देश के किसी व्यक्ति को या पॉलिटिकल फोर्सेस या किसी सेक्शन को डूब के मर जाओ, इस तरह की भाषा मुझे लगता नहीं प्रधानमंत्री को शोभादायक. सर, जर प्रकाश आंबेडकर तुमच्यासोबत आले असते, आघाडीसोबत आले असते, महाआघाडीसोबत, और सवाल ये है कि जिस तरह से आप लोग गठबंधन में थे कांग्रेस के साथ, आपने कहा कांग्रेस के कार्यकर्ता ने मेहनत करी, लेकिन जो कांग्रेस के कार्यकर्ता ने मेहनत करी, लेकिन जितनी मेहनत आपने लगाई या आपके लीडर्स ने लगाई, क्या सेंट्रल जो लीडरशिप है कांग्रेस की वो उतना नहीं उतर पाई महाराष्ट्र में? अगर वो होता तो शायद रिजल्ट और कुछ होता है, नतीजे और अच्छे होते. आप ये
बात ऐसी है कि ये महाराष्ट्र का चुनाव था और महाराष्ट्र के चुनाव में यहाँ के लोगों ने ज़्यादा जिम्मेदारी लेने की आवश्यकता थी। अभी हरियाणा में चुनाव था, मैं एक पार्टी का नेशनल प्रेसिडेंट हूँ, मैं हरियाणा में एक दिन भी गया नहीं हूँ, इसलिए वहाँ का ब्लेम मेरे ऊपर आ नहीं सकता क्योंकि लोगों को मालूम है वहाँ हरियाणा में जिनका योगदान अच्छा है, सहयोग है, लोगों से रिश्ते है, उन्होंने ज़्यादा इसका ज़्यादा फायदा होता है और इसलिए यहाँ नहीं आए, इसलिए यहाँ कुछ नुकसान हुआ इसे लगा नहीं। यहाँ के सब कांग्रेस के नेता लोगों का सहयोग था एंड सीनियर नेशनल लेवल की लीडरशिप का हमसे अच्छी तरह से कॉन्टॅक्ट था। वंचित आघाडी जर महाआघाडी सोबत आली असती तर काय वेगळं चित्र असतं का? नाही, असं ते काय मला सांगता येत नाही. ज्याचा त्याचा राजकीय निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्यांना असं वाटतं की आपण स्वतंत्र जावं, त्याच्याबद्दल मला काही निष्कर्ष काढायचं कारण. सर हरियाणा में एक आपका रिएक्शन चाहेंगे सर, हरियाणा में भी बीजेपी सरकार नहीं बनने जा रही है ऐसा, हालांकि वहाँ पे जोर शुरू हो चुका है, उसके बारे में थोड़ा सा आपका नेशनल लीडर तो आपका मत जानना चाहेंगे हरियाणा के बारे में. मालूम है मगर जहाँ तक हमारे पास इंफॉर्मेशन है वहाँ क्लियर कट मेजॉरिटी दिखाई नहीं दे रही और बाकी जो नॉन बीजेपी फोर्सेस है उन्होंने मिलाकर कुछ अल्टरनेटिव दे दिया तो एक आम लोगों को खुशी मिलेगी, मगर मुझे मालूम नहीं वहाँ कहाँ तक सोच है इस बारे में और कहाँ तक जाने की तैयारी बाकी राजनीतिक दलों की है. पवार सर, आप इन चुनाव कैंपेनिंग के दौरान आपकी फोटो और फुटेज बहुत वायरल हुई जिसमें आप बारिश में भीगते हुए लगातार अपना भाषण दे रहे थे. जब वो आई उसके आधे घंटे के अंदर तकरीबन 5.5 लाख लोगों ने उसको शेयर किया था. एक इमोशनल अपील आपको लगा कि वहाँ से जनरेट हुई लोगों के बीच में आपकी मेहनत को देख के, आपकी डेडिकेशन को देख के? एक बात ऐसी कि वो 17 की मीटिंग थी, वहाँ 50,000 से ज़्यादा लोग थे और पेंडॉल नहीं था, लोग खड़े हुए, उन्होंने वो चेयर अपने सिर पर ले. अरे इस तरह से लोग इतना बड़ा बारिश होने के बावजूद मैदान छोड़कर जाने की तैयारी लोगों की नहीं थी, यही हमारे लिए बहुत था. और ऐसे समय में हमारा फर्ज ये था कि जो कुछ कहना है 5 मिनट हो, 10 मिनट हो, 15 मिनट हो, वो कहने की कोशिश करें और इसलिए हमने किया. मुझे अच्छा लगा कि पूरा स्पीच मेरा होने तक लोग अपने ही जगह पर रहे. लेकिन इसी से और दूसरा कि जो रिजल्ट दिखाई देता है ये रिजल्ट से लोगों ने पॉजिटिव अप्रोच लिया. सर लेकिन इसी समझ में आता है जिस तरह से आप मैदान छोड़कर नहीं भागते हैं, लोगों को ये समझ मैसेज देने का प्रयास किया. आपने अपने सभा में एक बार ये भी कहा था कि अभी तो मैं जवान हूँ, मुझे बूढ़ा मत कहो, तो मैं जितने तो इसका संदेश ये आता है कि मीटिंग में थोड़ा सब सीरियस ही नहीं होना चाहिए, कुछ तो कुछ इधर उधर की बातें करनी पड़ती है. मगर एक है कि लोगों का जिस तरह से रिस्पॉन्स पूरे स्टेट में हम देख रहे थे और ख़ास तौर पर यंगर जनरेशन को, इससे हमारा हौसला बढ़ा. तर परळीमध्ये खूप मोठा विजय झाला, धनंजय मुंडेंना मिळाला, जयदत्तांना गेलेले ते देखील पडलेले. ह्या दोन विजयांना तुम्ही कसं बघता? तर मला ह्याच्यात काही वैशिष्ट्य म्हणजे आश्चर्य वाटलेलं नाही. मी काही जिल्ह्यात नाशिक काय, बीड काय या जिल्ह्यात मी यापूर्वी बघितलं आहे की 90% 95% जागा आम्हाला मिळालेलीच याच्या आधी. आणि त्यामुळं इथं ज्या पद्धतीची स्थिती एक निर्माण केली गेली परळीमध्ये आणि त्याच्यातून एक काहीतरी सिम्पथी वेव तयार करण्याचा प्रयत्न केला, मला नाही वाटत असल्या गोष्टी लोकांना पसंत पडत. पण ते लोकांनी दाखवलं, एवढ्या मोठ्या मताने लोकांनी दाखवल्याच्या नंतर शेवटी आपल्याला कळतंच ना. आणि ते माजलगावमध्ये दिसलं म्हणजे ह्याचं फायनल रिझल्ट माझ्याकडे नाही आहे, तुमच्या बीड शहराचे बहुतेक आले दिसतात, पुरवतो आम्ही, पण अंतिम रिझल्ट नाही. पण ठिकठिकाणी हीच अवस्था होती त्या जिल्ह्यात आणि तशीच अवस्था मला खात्री आहे की नाशिकमध्ये सुद्धा होती. नाशिकमध्ये सुद्धा एका निवडणुकीत आम्ही लोक निवडणुकीला उतरून सगळ्या जागा जिंकल्या होत्या एकेकाळी. तर त्यामुळे काही जिल्ह्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या ठिकाणी परिवर्तन करायचा लोकांनी निर्णय घेतला तर मग ते हात आखडता ठेवत नाहीत, मुक्तपणाने सपोर्ट करतात. असा सपोर्ट त्या ठिकाणी मिळाला. तर ऐन निवडणुकीत प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप झाले, ईडीची चौकशी झाली, या सर्व गोष्टींना कसं बदल म्हणजे निवडणुकीच्या आधी प्रश्न म्हणजे ह्याच केलं की सत्तेचा गैरवापर याची उदाहरणं आहेत आणि अशी उदाहरणं आणि अशा पद्धतीचा सत्तेचा गैरवापर लोकांना आवडत नाही आणि त्याचे परिणाम शेवटी कुठे ना कुठे होत असतात.
या मतदानाचं व्यक्त झालं गेलं. म्हणजे काही बोलायचं, त्याच्यातून काही आरोप करायचे, त्याला काय अर्थ नाही. और सब केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहब जो है उन्होंने एडमिट किया है कि कहीं ना कहीं इकोनॉमिक स्लो डाउन और जॉब लॉस जो है उनकी वजह से इस बार वोट जो है वो कम आए और वोटर टर्नआउट भी कम था। ये रामदास आठवले ने कहा, मैंने देखा नहीं, मगर मुझे खुशी है कि उसकी कोई कविता सुनने से पहले कोई सीरियस बात उन्होंने कभी की, वो हमें ऐसा मौका कभी मिलता नहीं सुनने का. मैं उनको धन्यवाद दिलाना चाहता हूँ की ग्राउंड लेवल सिच्युएशन उन्होंने आपके सामने रखने का प्रयास किया. पवार साहेब, या निवडणुकीत असं दिसलं की राधाकृष्ण विखे पाटील जे विरोधी पक्ष होते ते उठून गेले होते. आता विरोधी पक्ष म्हणून किती ठाम भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी घेईल आणि कशा पद्धतीने नेते राहतील याची खात्री? असं सांगून आमचा प्रोग्राम मी सांगितलं, दिवाळीच्या नंतर आम्ही बसून सगळा आमचा कार्यक्रम आखून तो देऊ तुमच्या पुढं. तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला कामाला लावू. जैसे आपने कहा था कि युवा बहुत नाराज चल रहे थे बीजेपी सेना से और युवा ने आके एनसीपी कांग्रेस को वोट किया होगा, क्या आप अभी भी लगता है